नमस्कार. सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी इतिहासाला विनम्र अभिवादन करतो. या शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं प्रेरित असलेल्या कोकणशाहीच्या मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय आमच्या कोकणचं रत्न, ज्यांनी कला जिवंत ठेवली असं आमच्या कोकणचं रत्न अर्थात पद्मश्री सन्माननीय परशुराम गंगावणे सर, त्याचप्रमाणे कोकण भूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ज्यांना मागील कित्येक वर्ष एक तरुण म्हणून मी नेहमी फॉलो करत आलो, ज्यांच्या विचारांना फॉलो करत आलो, असे माझे मार्गदर्शक म्हणेन सन्माननीय संजयजी यादवराव सर, डेप्युटी CEO सन्माननीय विनायक ठाकूर सर, आपल्या कुडाळ नगरीच्या नगराध्यक्षा सन्माननीय करोल मॅडम, आमचे सहकारी ज्यांची कोकणशाहीच्या प्रत्येक उपक्रमामध्ये नेहमी साथ असते असे परफेक्ट अकॅडमीचे सर्वा, ज्यांनी या कोकणामध्ये उच्च शिक्षणाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली म्हणायला हरकत नाही, असे आमचे प्राध्यापक परब सर, राजाराम परब सर, त्याचप्रमाणे काका कुडाळकर, तसेच आमच्या हडीगावचे सरपंच महेश मांजरेकर, स्मार्ट सरपंच म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असे दादा साहिल, सिंधुदुर्गातील कुडाळ शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे शाखा व्यवस्थापक सन्माननीय कुराडे सर, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष माझे मार्गदर्शक सन्माननीय उमेश तोरसकर सर, आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम आपण जो पाहताय, अशाच पद्धतीचे कार्यक्रम कोकणशाही नेहमी आयोजित करत आली. आपणा सर्व जाहिरातदार, हितचिंतक, दर्शक यांचं सहकार्य असतं. त्याचप्रमाणे SP सामंत सर यांचं देखील आमच्या पाठीशी भक्कम असं स्थान नेहमी उभे राहिलेत असे सन्माननीय प्रसिद्ध उद्योजक SP सामंत सर, त्याचप्रमाणे कोकणशाहीचे दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक या सर्वांचं मी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे या मंचासमोर उपस्थित असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, होय आपण सर्वजण त्या गावाचे मुख्यमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, आमदार आहात, त्याचप्रमाणे मी नेहमी म्हणतो राज्याचे मुख्य सचिव अर्थात त्या गावाचे सचिव, ग्रामसेवक आहात. त्यामुळे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करतो. खरं तर कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनलची मुहूर्तमेढ ही 15 ऑक्टोबर 2021 रोजी या कोकणात म्हणजे कुडाळमध्ये रोवली गेली. कोकणच्या समृद्धीचं ध्येय आम्ही उराशी बाळगून कोकणशाही न्यूज चॅनलने अगदी सुरुवातीपासून काम केलं आहे. खरं तर प्रत्येक गावात जेव्हा समृद्ध होईल तेव्हा तालुका समृद्ध होईल, जेव्हा तालुका समृद्ध होईल तेव्हा जिल्हा समृद्ध होईल, त्यानंतर विभाग, त्यानंतर राज्य आणि देश समृद्ध होईल, हे सूत्र माहिती होतं. आणि याच सूत्राला अनुसरून कोकणशाहीनं एक जबाबदार माध्यम म्हणून अर्थात या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य अशी परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. कोकणच्या पर्यायानं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामविकासाला बळकटी मिळावी, गावातील लोकप्रतिनिधींना योग्य त्या मार्गदर्शनाचे धडे मिळावेत व त्यातून गावाचा सर्वांगीण विकास व्हावा, हा प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. हे आयोजन करत असताना राज्य आणि केंद्र सरकार पुरस्कृत 101 ग्राम विकासाच्या योजनांची पुस्तिका देखील कोकणशाहीनं तयार केली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन सन्माननीय भास्करराव पेरे पाटील हे थोड्या वेळातच मंचावरती येतील आणि या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या पुस्तिकेचं प्रकाशन या मंचावरती होणार आहे. ही पुस्तिका आपणा सर्वांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. अवघे 200 रुपये आम्ही या पुस्तिकेचं स्वागत मूल्य ठेवलेलं आहे. आपण सर्वांनी पुस्तिका खरेदी करावी आणि त्याचा वापर, मला असं वाटतं की 101 योजना त्यामध्ये आम्ही मांडल्यात. शेवटी जसा आयोजक आहे, यजमान आहे, तसा मी पत्रकारसुद्धा आहे. त्यामुळे पत्रकारितेचा गुणधर्म हा सोडता येत नाही, म्हणून अपेक्षा व्यक्त करेन
अपेक्षा व्यक्त करेन 101 योजनांमधील 10 मी म्हणतो 5 योजना जरी आपण सत्यामध्ये उतरवू शकलो तर ग्रामविकास दूर नसेल असं मला वाटतं. खरं तर मागील 1.5 वर्षातील कोकणशाहीचा प्रवास हा कोकणशाहीचे दर्शक, वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतक यांच्यामुळे नेत्रदीपक झाला आहे. आम्ही कोकणशाही म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला झळाळी मिळावी यासाठी सुरुवातीला शाही सफर नावाचा कार्यक्रम आम्ही सुरू केला. त्यानंतर 15 ऑक्टोबर 2022 आमचा पहिला वर्धापन दिन होता आणि या पहिल्या वर्धापन दिनी कोकणशाहीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोकणातील उद्योजकांना मंच मिळावा या उद्देशानं उद्योजक मेळावा आयोजित केला. त्याच दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा 100पेक्षा अधिक मान्यवरांचा सन्मान याच कोकणशाहीच्या मंचावरती दर्शक झालेला आहे. आज 26 फेब्रुवारी आहे. 26 फेब्रुवारी रोजी अशाच पद्धतीचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही सरपंच परिषद आम्ही आयोजित केली आहे. माझं स्पष्ट मत आहे गावाचा विकास म्हणजे नेमकं काय तर रस्ते, पाणी, वीज, पथदिवे म्हणजे ग्रामीण विकास नव्हे अशी स्पष्ट भूमिका आमची आहे. कोकणशाही म्हणून एक जबाबदार प्रसार माध्यम म्हणून आमची ती भूमिका आहे. हीच भूमिका आम्ही पुढे घेऊन चाललो. माझ्या कोकणातील दर्शको ज्या दिवशी मी नेहमी सांगतो आमच्या कोकणाला कुलूपबंदचा शाप लागलाय. कुलूपबंदचा शाप लागलाय. आपल्या गावातील कित्येक घरं ही बंद आहेत. का बंद आहेत? कारण की आमच्या गावामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये, आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. सर्व अर्थानं आम्ही समृद्ध आहोत. पण मला तरी पाहत असताना ज्यावेळी ही बंद घरं मी पाहतो त्यावेळी मला प्रश्न पडतो की अरे खरंच आम्ही जे बोलतोय, जे आम्ही निसर्ग संपन्न समृद्ध हे खरंच सत्यामध्ये उतरलं आहे का असा मला तरी प्रश्न पडतो. ही बंद घराची कुलप ज्या दिवशी उघडतील, ज्या दिवशी पोटाची खळगी भरण्यासाठी किंवा आपली स्वप्न घेऊन शहराच्या ठिकाणी जाणारा आमच्या गावातला तरुण हा आपल्या घरात येऊन राहील, त्याला आवश्यक असलेल्या त्याच्या सर्व गरजा, मग त्यामध्ये शिक्षण आलं, आरोग्य आलं, सर्व गरजा या ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी मी म्हणेन खऱ्या अर्थानं ग्रामीण विकास झालाय. तोपर्यंत तरी मी म्हणणार नाही की ग्रामीण विकास झालाय. कारण की ग्रामीण विकास म्हणजे ह्याच गोष्टी आहेत. आपल्या गावातील लोकांना आपण कशा पद्धतीनं आनंदाचं, समाधानाचं, त्यांच्या गरजा पूर्ण करणारे दिवस देऊ शकतो ह्या गोष्टीचं स्वप्न ज्या दिवशी आपण उराशी बाळगू, त्याच्या मागे धावू, त्याच दिवशी ग्रामीण विकास खऱ्या अर्थानं सत्यात उतरला असं म्हणता येईल. आपण सर्व महनीय सरपंच आहात. मी मगाशीच बोललो आपण मुख्यमंत्री आहात. आपल्याला सांगणे एवढे आम्ही मोठे नाही, परंतु एक ग्रामस्थ म्हणून, एक नागरिक म्हणून, एक जबाबदार पत्रकार म्हणून मला हे प्रामाणिकपणे नमूद करत असताना निश्चित समाधान देखील वाटतं. यानंतर अगदी जास्त वेळ मी प्रास्ताविक लांबवणार नाही, कारण की मान्यवरांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. खरं तर 15 मिनटं कार्यक्रम उशिरानं सुरू झालेला आहे. पण शेवटाला अजून एक गोष्ट दर्शक मला सांगावीशी वाटते. ती म्हणजे मी नेहमी सांगतो सर, साईनाथ गावकर म्हणजे कोकणशाही नाही. साईनाथ गावकर म्हणजे कोकणशाही नाही. हा भव्य दिव्य कार्यक्रम उभा करण्यासाठी माझे सहकारी कोकणशाहीचे व्यवस्थापक राजेश हेदळकर यांनी जे प्रामाणिकपणे कष्ट घेतलेत, यांनी जी मेहनत घेतली आहे, राजेश हेदळकर म्हणजे कोकणशाही आहे. हा कोकणशाहीचा भव्य दिव्य कार्यक्रम उभा होण्यासाठी माझा सहकारी जो आता इथं सूत्रसंचालन करतोय, माझा चांगला मित्र आहे आणि कोकणशाही न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी आहेत, चिन्मय घोगळे म्हणजे कोकणशाही आहे. या ठिकाणी आपल्यासमोर गोड आवाजामध्ये अँकरिंग करणारी आमची अंकिताचं अँकरिंग आणि एकूणच जे प्रेझेंट होते ही अंकिता घावणकर म्हणजे कोकणशाही आहे. आपण हा बॅनर पाहत आहे. आता संपूर्ण हा कार्यक्रम लाईव्ह देखील सुरू आहे. जी सगळी तुम्हाला रंगरंगोटी दिसते म्हणजे बॅनरपासून स्क्रीनपर्यंत ही रंगरंगोटी करणारा माझा एडिटर, माझा सहकारी म्हणजे सर कोकणशाही आहे. त्याचप्रमाणे माझे आईवडील समोर बसलेत. माझे आईवडील आणि आपण सर्व समोर उपस्थित असलेले माझे सहकारी, मार्गदर्शक, आपण सर्वजण म्हणजे कोकणशाही आहात. या मंचावरती बसलेले माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे हे माझे सर्व सहकारी म्हणजे कोकणशाही आहे. हे सांगताना निश्चित समाधान वाटतं. हेच सांगून या ठिकाणी मी आपली रजा घेईन. आपणा सर्वांचं प्रेम, सहकार्य, मार्गदर्शन हे सदैव
कोकणशाही सोबत राहून दे ही अपेक्षा मात्र या निमित्तानं व्यक्त करेन. आपला आशीर्वाद रूपी हात याही पुढील काळात कोकणशाहीच्या सोबतीनं राहावा अशी अपेक्षा व्यक्त करेल. कारण दर्शको, कोकणशाही हे फक्त न्यूज चॅनल नाही आहे. कोकणशाहीनं आजपर्यंत सर यादवराव सर आणि आपण सर्व मान्यवर कोकणशाहीनं आजपर्यंत घेतलेला प्रत्येक उपक्रम ही एक चळवळ म्हणून घेतलेली. त्यामुळे कोकणशाही हे फक्त न्यूज चॅनल नाही आहे. कोकणशाही ही चळवळ आहे आणि ही चळवळ जर पुढे न्यायची असेल तर आपणा सर्वांचे हात हे कोकणशाहीच्या सोबतीनं खंबीरपणे उभं राहणं ही खऱ्या अर्थानं माझी अपेक्षा आहे, आवश्यकता आहे, गरज आहे. एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. आपण सर्वजण आलात, मोठ्या संख्येनं आलात, अजूनही काही लोक येत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित सर मला सांगताना समाधान वाटतंय. कोल्हापूर, सोलापूर, धुळे, गोव्यातनं आता त्यांचा मेसेज आहे ऑन दी वे, थोड्या वेळात पोचतील. याही भागातनं आपल्या परिषदेला जे दर्शक येत आहेत, लाईव्ह दर्शक आम्हाला पाहत आहेत, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा पुढील सूत्र आमच्या सूत्रसंचालकांच्या हातात देतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.